कोकणशाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री पोपटराव पवार, गाव हिवरे बाजार, जिल्हा अहमदनगर आणि माननीय श्री भास्करराव पेरे, आदर्श गाव पाटोदा, जिल्हा औरंगाबाद। आजच संपर्क साधा 9860 335458 किंवा 8275 632413 किंवा 9405 46 67 70। रविवार दिनांक 26 फेब्रुवारी 2023 रोजी मराठा समाज हॉल कुडाळ येथे कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नवीन निवडून आलेल्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांना सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक या सर्वांची जी ग्राम विकासाची एक संकल्पना असते ती समजून देण्यासाठी आणि त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ग्रामीण भागाचा विकासाची चळवळ ही लोकांपर्यंत ग्रामपंचायतीच्या सदस्यापर्यंत आणण्याचं काम आपल्या या आजच्या कार्यक्रमाचे आयोजक, कोकणशाहीचे संपादक श्री साईनाथ गावकर यांचं मी मनस्वी अभिनंदन करतो की त्यांनी अशा तऱ्हेने आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नवीन निवडून आलेल्या ग्रामपंचायतींना आपल्या गावचा विकास कसा करावा हे समजून देण्यासाठी मुद्दामून सन्माननीय भास्करराव पेरे पाटील ज्यांना एक आदर्श अशा तऱ्हेचा पुरस्कार मिळालेला आहे या ग्रामपंचायतीच्या सुधारण्याच्या बाबतीत औरंगाबादहून ते आलेले आहेत। तसेच आदर्श सरपंच सन्माननीय पद्मश्री पोपटराव पवार यांचं व्याख्यान आपण बरेच वेळेला टीव्हीवर पाहतो आणि एक आदर्श अशा तऱ्हेचे दोन ग्राम सुधारणेच्या बाबतीतले महत्त्वाच्या आदरणीय अशा व्यक्ती आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामपंचायतीच्या नवीन आलेल्या सदस्यांना मार्गदर्शन करणार आहेत। त्यांचं मी या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि माझी खात्री आहे की जे सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामसेवक जे उपस्थित आज राहत आहेत त्यांना या सभेचा चांगल्या तऱ्हेचा परिणाम किंवा त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे। त्याचप्रमाणे आमच्या जिल्ह्यातील भगीरथ संस्थेचे डॉक्टर देवधर जे बरीच वर्ष आमच्या ग्रामीण भागामध्ये काम करतात, ग्रामविकासाचे मार्गदर्शक संजय यादवराव, सिंधुदुर्ग जिल्ह्यातले हेही आमचे काही ग्रामीण भागामध्ये विकास आणि आपले जागृती करण्याचं काम करणारे कार्यकर्ते मार्गदर्शन करणार आहेत। अशा तऱ्हेच्या या सभेला मी माझ्याकडून आणि माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांना मी शुभेच्छा देतो। ही संकल्पना सन्माननीय शरदराव पवार साहेबांची होती की आपल्या ग्रामपंचायतीमध्ये 50% रिझर्वेशन हे महिलांना द्यावं आणि 50% रिझर्वेशन महिलांना आज मिळालेलं आहे। त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भगिनी आज ग्रामपंचायतीमध्ये ग्रामविकास करण्यामध्ये, निर्णय घेण्यामध्ये त्यांचा पुढाकार राहणार आहे। तर आणि त्याचप्रमाणे काही तरुण मंडळी आज सरपंच झालेली आहेत आणि ग्रामपंचायतीचे सदस्य झालेले आहेत, त्यांना सर्वांना लाभ होऊन आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण विकासाची जी संकल्पना आमच्या डोळ्यासमोर आहे, सुधारणा जी आमच्या डोळ्यासमोर आहे, ती आजच्या या सभेने त्याला चांगली दिशा मिळेल अशा तऱ्हेची मला खात्री वाटते। धन्यवाद। जय हिंद। ग्रामविकासाचे हात बळकट करण्यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। या भव्य दिव्य कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला आजच सबस्क्राइब करा।